वाव किती मस्त प्लॅनेट्स आहेत रुचा ताई. श्वेता ताई, ऍस्ट्रॉनॉट आणि ऍस्ट्रॉनॉमर मध्ये काय डिफरन्स आहे? आपण कुठून आलो, आपण का आलो, असे काही फिलॉसॉफिकल क्वेश्चन्स म्हणा. स्पेसचा अभ्यास करून इथे आपल्याला अर्थ मध्ये काय माहिती मिळते? तुला माहितीये का, आतापर्यंत आपल्याला इव्हन 5,000 पेक्षा जास्त प्लॅनेट्सचा शोध लागलाय की जे आपल्या सोलर सिस्टमच्या बाहेरचे. एलियन्स खरे असतात का? आणि जर का तुला एक एलियन भेटला तर तू त्याला काय सांगशील? आता हे बघ, तू हा विचार कर की जेव्हा तू रात्रीच्या आकाशात अनेक तारे बघतेस, ते सगळे तारे आपल्या सूर्यासारखेच तारे, म्हणजे काही काही मोठे पण आहेत, काही काही छोटे पण आहेत, आणि त्या सगळ्या ताऱ्यांभोवती ना आपल्या सूर्यमालेसारखीच प्लॅनेटरी सिस्टम पण आहे. सो इमॅजिन कर, एवढे सगळे तारे आपल्याला रात्री दिसतात, प्रत्येकाच्या भोवती जर का प्लॅनेट असेल, आणि जसं मी मगाशी सांगितलं की आतापर्यंत जवळपास 5,000 पेक्षा जास्त प्लॅनेट्स आपण पृथ्वीवरून ऑब्झर्व करू शकलोय, तर याच्यातल्या कुठल्या तरी प्लॅनेट वरती लाईफ असूच शकते ना. म्हणजे इट वुड बी सच अ वेस्ट ऑफ स्पेस इफ देर इज नो लाईफ इन स्पेस. त्यामुळे नक्कीच मला पर्सनली तरी असं वाटतं की एलियन्स असू शकतात. पण ते ना आपण असे मूवीज मध्ये वगैरे बघतो ना की असे छोटे ग्रीन लिटल मेन विथ अँटेनास, असे कदाचित नसतील, पण छोटे छोटे म्हणजे काय म्हणतात आपण त्याला मायक्रो लाईफ म्हणू शकतो, असे मात्र नक्कीच असू शकतात. मी जर का कुठल्या अशा एलियनला भेटले ना, तर आता कुठल्या टाईपचा तो एलियन असेल माहिती नाही, तो आपण तेही इमॅजिन करू. आपल्यासारखं बोलणारा पाहिजे, इंग्लिश मराठी कुठली तरी लँग्वेज समजणारा पाहिजे, ओके ना. सो मी त्यांना विचारेन की तुमच्या ग्रहावरचं आयुष्य तुम्ही कसं जगता, आणि अजून जर इंटेलेक्च्युअल असेल ना तो एलियन, तर मी माझ्या एका फेवरेट सायंटिस्टचा क्वेश्चन त्यांना विचारेल. सो नील डिग्रेस टायसन नावाचा एक सायन्स कम्युनिकेटर आहे, आणि त्याने असा प्रश्न लोकांसमोर मांडला की चिंपांजीज जे असतात त्यांच्यापेक्षा आपण माणसं फक्त 1% वेगळे होत, पण फरक बघा केवढा आहे की चिंपांझी म्हणजे स्मार्टेस्ट चिंपांझी असे हातवारे करून कदाचित साइन लँग्वेज मधून बोलू शकेल, पण आपण जेम्स वेब टेलिस्कोप सारख्या गोष्टी स्पेस मध्ये पाठवल्यात, सो एवढाच तो 1% डिफरन्स आहे. मग मी हा प्रश्न एलियनला विचारेल की तुला काय वाटतं, जर का ह्युमन्स पेक्षा 1% बेटर एलियन्स कुठे असतील तर ते कसे असतील, आणि तू त्यांना काय प्रश्न विचारशील त्याबद्दल मला सांग. ऍस्ट्रॉनॉमीचे काही फन ऍक्टिव्हिटीज तू मुलांसाठी घेतेस का? हो, खरं तर सगळ्याच वेगळ्या वेगळ्या एज ग्रुप साठी माझ्याकडे काही एक्सपेरिमेंट किंवा ऍक्टिव्हिटीज असं काही काही आहे, पण आतापर्यंत मला सगळ्यात आवडणाऱ्या काही काही ऍक्टिव्हिटीज म्हणजे असं शाडू मातीमध्ये असे हात घुसडून सगळं हाताला भरवून सोलर सिस्टमचं मॉडेल बनवायचं, ही ऍक्टिव्हिटी मला मुलांबरोबर करायला फार मजा येते. आणि मग ते मॉडेल बनलं ना की मग मी त्यांना असं मांडून पण दाखवते की सूर्य जर का इथे असेल तर पृथ्वी त्याच्यापासून किती दूर आहे, मग असं आम्ही शाळेच्या ग्राउंडवरती अख्खी सोलर सिस्टम तयार करतो की किती पावलांनी मग बुधानंतर पुढचा प्लॅनेट येईल, मग त्याच्यानंतर किती पावलं चालल्यानंतर मग शेवटचा प्लॅनेट किती दूर आहे, याच्यावरून साइजेस आणि डिस्टन्सेसचा आपल्याला अंदाज येतो. कारण की आपल्या शाळेतल्या पुस्तकात जे दिलेलं असतात ना ते बरोबरचे साइजेस अँड डिस्टन्सेस नाही आहे, ते एक नुसतं एक अंडरस्टँडिंगसाठी आहे, पण ऍक्च्युअल साइजेस अँड डिस्टन्सेस त्यापेक्षा खूप वेगळे आहेत. सो त्याचा अंदाज या ऍक्टिव्हिटीतून येतो. अजून बऱ्याच काय काय ऍक्टिव्हिटीज आहेत, पण एक सध्या मी नवीन करते की जेम्स वेब स्पेस टेलिस्कोप जो आपण पाठवलाय रिसेंटली, सो त्या टेलिस्कोपचं मॉडेल बनवणे, मग त्याच्यातून मुलांच्या हेही लक्षात येतं की ऍक्च्युअली हा टेलिस्कोप सारखा दिसत नाही, असं इथून बघून तिथलं दिसतंय, मग त्याच्यात काय वेगळं आहे, मग मुलांना त्याच्यात इंटरेस्ट पण येतो, मग बरेच मुलांना त्याच्यातून इंजिनियर व्हावं असंही वाटायला लागतं, स्पेसमध्ये काम करता येईल असंही वाटायला लागतं. पण याचबरोबर मला काही काही क्रिएटिव्ह ऍक्टिव्हिटीज पण घ्यायला आवडतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल असा मुलांचा ग्रुप असेल ना, तर मी त्यांना सांगते की अच्छा तू एक स्पेस रिलेटेड शब्द सांग, तू एक शब्द सांग, आणि मग असे 5 शब्द आम्ही गोळा करतो आणि त्यावरून मग 10 मिनिटं चालणारी अशी एक गोष्ट बनवूयात, सायन्स फिक्शन गोष्ट असंही करतो. किंवा एलियनला तुम्ही लेटर लिहिणार असाल तर काय लिहाल,
अशाही काही क्रिएटिव्ह गोष्टी असतात. सो मी खूप म्हणजे हजारो एक्सपेरिमेंट्स आणि ऍक्टिव्हिटीज सांगू शकते तुला. तुला काय करायला आवडेल? मला ते पहिलं मातीचं ना, असं शाडो मातीत हात घुसडायचं आणि मस्त मॉडेल बनवायचं, मजा येईल की नाही? तू मला स्पेस मधल्या नवीन डिस्कवरीज बद्दल सांगशील का? नक्कीच. आता सध्या तर खूप काय काय एक्साइटिंग चाललंय. जसं मी जेम्स वेब स्पेस टेलिस्कोप बद्दल सांगितलं, तर प्रत्येक काही दिवसांनी महिन्यांनी एक नवीन फोटो हा टेलिस्कोप आपल्याला पृथ्वीवरती पाठवतो, ज्याच्यातून खूप म्हणजे माइंड बॉगलिंग गोष्टी आपल्याला नवीन नवीन कळतात. सो ते एक सतत एक्साइटिंग सध्या चाललंय. दुसरं म्हणजे आत्ताच रिसेंटली एक न्यूज आली की ग्रॅव्हिटेशनल वेव्स बद्दलचा एक नवीन शोध आपल्याला लागलाय, ज्यामुळे सुद्धा ऍस्ट्रॉनॉमी बद्दलची नवीन दारं आपल्याला ओपन झाली आहेत, नवीन गोष्टी आपल्याला कळतात. आणि आत्ता माझ्या ओळखीतले सगळे ऍस्ट्रॉनॉमर्स त्याच बद्दल बोलतात, ग्रॅव्हिटेशनल वेव्स बद्दल. आपण चंद्रयान 3 सुद्धा पाठवतोय, म्हणजे चंद्रावरती आपण पाठवणार हे तिसरं मिशन आहे. सो ते आत्ता 13 जुलैला लॉन्च करण्याचं प्लॅनिंग आहे. लेट्स सी त्याबद्दल काय होतं. त्यानंतर आर्टेमिस मिशन पण आहे जे नासा पाठवणार आहे नेक्स्ट इयर. त्याच्यामधून स्त्रिया आणि पुरुष दोघही चंद्रावरती परत जाणार आहेत, म्हणजे नील आर्मस्ट्रॉंग नंतर आता आपल्याला परत कोणीतरी चंद्रावरती जाताना दिसणार आहे. त्यानंतर आपलंच भारताचं गगनयान नावाचं एक मिशन आहे, ज्याच्यावरून आपण भारतीय जी इस्रो आहे आपली इन्स्टिट्यूट, त्याच्या थ्रू आपण स्पेसमध्ये पहिल्यांदा कोणीतरी माणूस पाठवणार आहे. आतापर्यंत नुसते आपण काही रॉकेट्स मिसाईल्स पाठवले होते, पण भारतीय म्हणून मला फार याचा अभिमान वाटतो की आता आपणही ऍस्ट्रॉनॉट्स पाठवणार आहोत, भारतीय ऍस्ट्रॉनॉट्स भारतीय बांधणीच्या रॉकेट्स मधून आणि इस्रो मधून. मला ना स्पेस मधले बघायला खूप आवडतात, पण आमच्याकडे टेलिस्कोपच नाही आहे. मग काय करशील बरं तू, टेलिस्कोपची गरजच नाही आपल्याला. तुला सांगू का तू काय काय बघू शकतेस? एकतर ना तू असंच आकाशात बघत राहिलीस तर तुला कधी कधी असा एक ब्राईट स्टार असा हलताना दिसेल. पाहिलंस कधी आतापर्यंत? नाही. पण कधी पाहिलं ना तर आता याच्या पुढे तुझ्या लक्षात येईल की तो ऍक्च्युली असा ऍक्च्युअल स्टार नसतो हलताना, ते असेल इंटरनॅशनल स्पेस स्टेशन, जी ऑब्झर्वेटरी आपण पृथ्वीभोवती फिरण्यासाठी पाठवली आणि तिथे अनेक सायंटिस्ट काम पण करत असतात. सो ते आपल्याला साध्या डोळ्यांनी बघता येऊ शकतं असा तारा हलताना. दुसरं म्हणजे उल्का वर्षा, मेटिओर शॉवर आपण ज्याला म्हणतो. वर्षभरातून साधारण प्रत्येक महिन्यात अशा काही स्पेसिफिक डेट्स ठरल्या आहेत की जेव्हा आपल्याला हे मेटिओर शॉवर्स बघायला मिळतात. याच्यातला माझा सगळ्यात आवडता मेटिओर शॉवर होतो डिसेंबरमध्ये, जेमिनाइड्स मेटिओर शॉवर, 12-13 डिसेंबरच्या रात्री तो बघायला मिळतो, ज्याच्यात आपल्याला 120 मेटिओर्स पर तासाला बघायला मिळण्याची पॉसिबिलिटी असते. त्यानंतर पर्सीड्स मेटिओर शॉवर म्हणून असतो, जो आता 13 ऑगस्टला होणार आहे, आणि तो मात्र आपल्याला पुण्यातून नाही बघता येणार कारण की इकडे तर मॉन्सून असेल. मग त्यासाठी आपल्याला लेह लडाखला जाऊन तो बघायला लागेल. सो तिकडे मी आता जाणार आहे तो बघायला. आणि अजून काय काय बरं, चंद्रग्रहण होतं, सूर्यग्रहण होतं. तर सूर्यग्रहण साध्या डोळ्यांनी बघू नये, पण त्यासाठी आपल्याला काही गॉगल्स स्पेसिफिक मिळतात. सो त्याच्यातून त्या फिल्ममधून आपण सूर्यग्रहण बघू शकतो, चंद्रग्रहण तर साध्या डोळ्यांनी पण बघू शकतो. असे अनेक इव्हेंट्स आहेत की ज्यासाठी टेलिस्कोपची खरं तर आपल्याला काही गरजही नसते, तू साध्या डोळ्यांनी बघून एन्जॉय करू शकतो. ज्यांना तुझ्यासारखं ऍस्ट्रॉनॉमर बनायचं आहे त्यांना तू काय मेसेज देशील? खरं सांगायचं तर ना ऍस्ट्रॉनॉमर ही एक खूप मोठी टर्म आहे, त्याच्या खाली अनेक वेगवेगळे सब्जेक्ट्स आहेत. फॉर एक्झाम्पल, तुला कुठला विषय आवडतो बरं शाळेत? सायन्स. सायन्स, ओके. सो सायन्समध्ये अनेक वेगवेगळे भाग असतात ना, म्हणजे फिजिक्स असतं, केमिस्ट्री असतं, बायोलॉजी असतं, हे सगळं सायन्सच्या अंडर येतं. आणि सायन्सही ऍस्ट्रॉनॉमीचाच एक पार्ट, म्हणजे ऍस्ट्रॉनॉमी सायन्सचा एक पार्ट आहे. सो हे सगळं म्हणजे बायोलॉजी असू दे, केमिस्ट्री असू दे, याला तू कशाही पुढे ऍस्ट्रॉनॉमी हा शब्द जोड की ते एक वेगळं फील्ड होतं. म्हणजे बघा की आता फॉर एक्झाम्पल केमिस्ट्री, सो ऍस्ट्रोकेमिस्ट्री हे पण एक फील्ड आहे. त्यानंतर ऍस्ट्रोबायोलॉजी असंही फील्ड आहे, रेडिओ ऍस्ट्रॉनॉमी असंही एक फील्ड आहे, प्लॅनेटरी ऍस्ट्रॉनॉमी, स्टेलर ऍस्ट्रॉनॉमी असे अनेक त्याच्यात फील्ड्स आहेत. सो ऍस्ट्रॉनॉमर जर का व्हायचं असेल तर पहिले म्हणजे या सगळ्या फील्ड्समधून एक काहीतरी टॉपिक चूज करायला पाहिजे आणि त्याच्यात पुढे रिसर्च करायला पाहिजे. रिसर्च हा पण एक पार्ट झाला बरं का, म्हणजे रिसर्च करणाऱ्या ऍस्ट्रॉनॉमर्सना आपण ऍस्ट्रोफिजिसिस्ट म्हणतो. रिसर्च बद्दल लोकांना, त्याबद्दल सांगणाऱ्यांना आपण सायन्स कम्युनिकेटर म्हणतो, जे माझं काम आहे. सो मला असं वाटतं की लहानपणापासून जर का असे तू किंवा तुझे मित्रमैत्रिणी तुम्हाला ऍस्ट्रॉनॉमीमध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही ऑनलाईन व्हिडिओ बघू शकता, त्याच्यातून तुम्हाला काय आवडतंय, कुठला विषय आवडतोय हे बघू शकता.
मग पुढे जाऊन एज्युकेशन वाईज बघायचं झालं तर 10वी नंतर सायन्स चूज करायचं, मग त्यानंतर तुम्ही तुमच्या बॅचलर्स साठी किंवा मास्टर्स साठी याच्यापैकी कुठला तरी स्पेसिफिक टॉपिक निवडू शकता आणि मग त्याबद्दल रिसर्च करू शकता. तुम्हाला कॉम्प्युटर मध्ये इंटरेस्ट असेल आणि ऍस्ट्रॉनॉमीत इंटरेस्ट असेल तर कोडिंग थ्रू सुद्धा तुम्ही बऱ्याच गोष्टी ऍस्ट्रॉनॉमी रिलेटेड करू शकता. फॉर एक्झाम्पल, ज्या मोठ्या मोठ्या ऑब्झर्वेटरीज असतात ना, त्याच्या आतमध्ये मोठे टेलिस्कोप असतात, तर ते टेलिस्कोप जो डेटा गॅदर करतात तो नुसता काही असा ऑप्टिकल इमेज आपण जसे फोटो बघतो तसा नसतो, त्याच्यामध्ये बरंच कोडिंग पण असतं. सो तिथे कॉम्प्युटर सायन्सचा पण उपयोग होतो. त्यामुळे मला असं वाटतं महत्वाची गोष्ट ही आहे की याच्यातलं काय आवडतंय हे आधी विचार करायला पाहिजे आणि त्यानुसार पुढे काय करायचं ते मग तुम्ही ठरवू शकता. आमची एक प्रथा आहे, आम्ही येणाऱ्या सगळ्या गेस्टचा ऑटोग्राफ घेतो. तसा तुझा पण देशील का? येस. आणि एक मॅजिकल वर्ड पण दे. ओ, मॅजिकल वर्ड. सो मॅजिकल वर्ड मी तुला सांगती आहे, तो म्हणजे विजन. विजनला आपण मराठीत म्हणू शकतो दृष्टिकोन. आता हा दृष्टिकोन आणि विजन माझ्यासाठी का महत्वाचे माहितीये का? कारण की ऍस्ट्रॉनॉमी मध्ये खूप महत्वाचं आहे. तुम्हाला खूप लॉंग टर्म आणि पुढचा विचार करून आत्ताच्या गोष्टी प्लॅन करायला लागतात आणि मला असं वाटतं की ज्यांच्याकडे ही कपॅसिटी असताना त्या आयुष्यात खूप पुढे जाऊ शकतात. सो हे घे माझा मॅजिक वर्ड.